गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ असल चव कोल्हापूरची आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष तथा उद्योग व्यापार विभागाचे जिल्हाध्यक्ष पुंडलिक दळवी यांचा वाढदिवस 18 ऑगस्ट रोजी विविध सामाजिक उपक्रमांसह मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, भाजपचे माजी नगराध्यक्ष संजीव परब यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या निवासस्थानी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आहे। यावेळी सर्व पक्षांकडून पुंडलिक दळवी यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष पुंडलिक दळवी यांच्या निवासस्थानी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी उपस्थित दोडामार्ग तालुकाध्यक्ष प्रदीप चांदेलकर, महिला जिल्हाध्यक्ष रेवती राणे, रत्नागिरी निरीक्षक दर्शना बाबर देसाई, माजी नगराध्यक्ष संजू परब, राष्ट्रवादीचे कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनी दळवींना शुभेच्छा दिल्या। सर्वांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला। यावेळी माजी नगराध्यक्ष संजू परब, भाजप शहराध्यक्ष अजय गोंदावळे, शिवसेना तालुका प्रमुख रुपेश रावळू, मायकल डिसुजा, चंद्रकांत कासार, शिवदत्त गोगळे, काका मांजरेकर यांसह सर्व स्तरातून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या। सर्वसामान्यांसाठी तळागाळात जाऊन म्हणजे पूर्व परिस्थिती
वादळ झाली परिस्थिती जाऊन त्यांनी एक घरोघरी जाऊन मदत केली. ती असं नाही की हा हे म्हणजे तात्पर्य वाटत असो किंवा धान्य वाटत असो, अशा अनेक ठिकाणी जाऊन त्यांनी भरपूर अशी मदत केली. त्यांचा वाढदिवस आहे, सर्वप्रथम त्यांना भरपूर मनापासून शहराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. आज खरं तर आनंदाचा दिवस आहे की आज आपण अंतराळीच्या तालुका अध्यक्ष पुनरिकजी दळवी यांचा वाढदिवस आहे तो साजरा करत आहोत. खरं तर राष्ट्रवादीमध्ये लोकांचं लोक गेले, राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर राष्ट्रवादी पुन्हा एकत्र करण्याचं काम त्यांनी आपल्या हाती घेतलं आणि ते अविरतपणे ते काम आजपर्यंत करत आलेले आहे आणि कायम लोकांना जवळ करण्याचं किंवा एक राष्ट्रवादी परिवार वाढवण्याचं काम त्यांनी आजपर्यंत व्रत घेतलेलं आणि त्याप्रमाणे ते काम करत आहे. तर मी सर्व महिलांतर्फे राष्ट्रवादी महिला परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि त्यांना उत्तम आरोग्य लाभू दे, तसंच राजकारणात पुढे चांगलं कार्य करण्याची त्यांना संधी प्राप्त होऊ दे आणि त्यांच्या हातूनही चांगलं कार्य घडू दे अशा शुभेच्छा देते. मी आपल्या बोराबार तालुक्या वतीने पुंडलिक दळवी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आमचे नेते सुरेशभाई दळवी या ठिकाणी येणार होते, परंतु या त्यांच्या आरोग्याचे कारणास्तव ते या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु त्यांनी पुंडलिक दळवी साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुंडलिक दळवीमध्ये सावंतवाडीचा एक ठराविक नेतृत्व आहे. यावेळी अपक्ष आपला अपक्ष राष्ट्रवादीचा ज्यावेळी मागे सरकत होता त्यावेळी पुंडलिक दळवी यांच्या खात्यावर आपल्या पक्षाची भर आली आणि आपला पक्ष लोकांनी वाटण्यासाठी त्यांनी जोरदार प्रयत्न केले. त्यांना मी उदंड आयुष्य शुभेच्छा देतो. श्री पाटेकर देव त्यांना आयुष्य आरोग्य चांगले देवो आणि भावी नगराध्यक्ष म्हणून त्यांचं नाव अभिषेकचिंतन सोहळा हा आमच्या सावंतवाडी तालुक्याचे तालुका अध्यक्ष पुंडलिकजी दळवी हा आमच्यासाठी म्हणजे खूप मोठा एक कोणतरी नेता असल्यासारखं वाटते, कारण ज्या दिवशी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुला हाती घेतली तिथपासून आजपर्यंत त्यांनी सगळ्यांना एकत्रित केलं, पक्ष संघटना वाढवली आणि प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावून गेलेल्या तालुका अध्यक्ष म्हणजे आज आमची पुंडलिकजी दळवी. कोणालाही त्यांनी कधी कमी घेतलं नाही, प्रत्येकाला सन्मानाने जागा दिली. स्वतः मात्र उभे राहून सुद्धा आलेल्या गेलेल्यांना चहा पाण्याशिवाय कधीच त्यांनी सोडलं नाही आणि अशी पक्षाची धुरा सांभाळत सांभाळत ते आज तालुका अध्यक्ष झाले. कोणाचंही आंदोलन असू दे पण प्रत्येकाला भेटणं, भले कितीही काम असू दे तर प्रत्येकाला भेटणं हे त्यांचं मोठं दिलगिरीचं काम आहे. मग ते पक्ष कुठचाही असले ते काही बघत नाही, पण एखादं नेतृत्वाचं काम करायचंय तिथे ते धडपडीने सातत्याने अगदी वेळेला जेवण सुद्धा ते करत नाही, पण सगळ्यांना घेऊन ते सहकार्य करत असत. मी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी व्यापार उद्योगातर्फे तसेच निरीक्षकांतर्फे त्यांना आज शुभेच्छा देते आणि पुढच्या भावी वाटचालीसाठी त्यांना असंच पुढे सहकार्य करण्यासाठी मी देवाकडे जात आहे. सर्वांना माहिती आहे की दळवींचं काम कसं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कशा पद्धतीने जिवंत ठेवली, कशा पद्धतीने वाढवली हे आपण एक दोन वर्षात बघतोय, त्यांचं काम जवळून बघतोय. उद्योग असेल, व्यापार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, कोरोना योद्ध्याचं काम तळमळीने असेल, हे सर्व दळवींनी अतिशय प्रामाणिकपणे केलेलं आहे आणि त्यांना कामाची पावती ही वेळोवेळी मिळालेली आहे. प्रत्येक सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे आणि म्हणूनच आज त्यांची वाटचाल अतिशय दैदीप्यमान आणि चढत्या आरेखाची आहे. हे सर्वजण आपण पाहतोय, पण पुंडलिकजी दळवी हे तुम्ही जे पाहतात आणि वेगळं अजून एक दुसरं नाण्याची बाजू असते ती म्हणजे कौटुंब कुटुंबात ते कसे असतात. खरं तर 2003 मध्ये माझे वडील अचानक एक्सपायर झाले हार्ट अटॅकने, 50 वर्ष वय होतं त्यांचं आणि त्याच्यानंतर माझं लग्न होऊन 2 वर्ष झाले. मी घरामध्ये मी मोठी आणि माझ्या मागची बहीण पूजा म्हणजे अर्पणा परत तिचं नाव वगैरेचं, तर मग तिचं लग्न करायचं होतं पण वडील एक्सपायर झाल्यामुळे एक तर वर्षात करायचं नाही तर 3 वर्षांनी करायचं, तर मग तिच्यासाठी मुलगा शोधायचा, तर समोरच आम्हाला पुंडलिकजी दळवी हा चेहरा दिसला
आणि अतिशय आम्ही त्याचं सागवाला नाही बघितला ना त्याची प्रॉपर्टी बघितली, पण अतिशय प्रामाणिक मुलगा आणि सदैव आपल्या मोठ्या भावाचा वहिनीचा शब्द कधीही खाली पडू न देणारा असा प्रामाणिक मुलगा आमच्या डोळ्यासमोर. आणि खरंच आम्हाला खूप आता आनंद वाटतो की त्याने आमच्या जो विश्वास टाकला तो सार्थ ठरवला. अतिशय चांगल्या पद्धतीने त्याने आमच्या बहिणीचं सांभाळ केला आणि सर्व आम्हाला एक मोठा आधार त्यांच्या रूपाने मिळाला. 2010 माझा भाऊ एक्सपायर झाला, माझा दुसरा भाऊ विनायक परब इथे आहे आणि विनोद परब जो माझा त्याचा जुळा भाऊ तो अचानक एक्सपायर झाला आणि खूप म्हणजे कुणी कुटुंबामध्ये एक भाऊ गेल्याचं दुःख, पण मला सांगायला आनंद वाटतो की कुंडलीची तळमींच्या रूपाने एक मोठा भाऊ मला मिळाला असं मला वाटतं. कारण कधीही त्यांनी कधी समजा आपण एखादे काम करताना किंवा काही मी जरी मोठी असते विवायाने मोठी आहे पण मला ते मोठ्या भावासारखा आधार त्यांचा वाटतो. कधी दुखावले गेले असेल तर पण त्यांनी कधी राग मानला नाही मी मोठी असून. त्यांनी प्रत्येक वेळेला किंवा काही गोष्टी खटकली असतील पण त्यांनी कधीच हे नाही करत, ते नेहमी आदर करतात, कधीही शब्द खाली पडू देत नाही, कुटुंबाचा आदर करतात. असं प्रामाणिक असं अतिशय चांगलं व्यक्तिमत्व कुंडलीची तळमी हे समाजासाठी काम करताना दिसतात आणि मला खरंच अभिमान आहे की ते आमच्या कुटुंबाचा घटक आहेत आणि त्यांचा खूप मोठा आधार आमच्या परपरिवाराला असेल घरे परिवाराला आहे. आणि खरंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते की त्यांना वाढदिवसानिमित्त खूप शुभेच्छा देऊन त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा ह्या पूर्ण होऊ देत, त्यांची वाटचाल अशी दैदिप्यमान राहू देत आणि त्यांना अखंड आरोग्य चांगलं आयुष्य लाभू देत आणि त्यांच्याकडनं समाजाची सेवा करू देत. आणि आज आपण पाहतोय सामाजिक काम करत असताना ते कधीच बघत नाही कुठला पक्ष गट तट कुठलंही काम करताना ते लाजत नाही. ह्या एक गोष्ट त्यांचा एक खूप घेण्यासारखं गुण आहे. म्हणजे त्यांचं स्वतःचं ऑफिस इथे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आहे तिथे ते चहा देण्यापासून टेबल पुसण्यापासून हे सगळं काम ते स्वतःच करत असतात आणि कलेक्टरला फोन करत असेल ते स्वतःच करतात. म्हणजे सगळी कामं ते वन मॅन शो असं मला हरकत नाही. आणि त्यांचा मित्र परिवार ते अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळतात, सगळ्यांना प्रेम देतात. तर त्यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी आहे पण आज वाढदिवसानिमित्त त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. सर्वसामान्यांसारखे समाजकारण करा, 20% राजकारण करा, अशा तऱ्हेने हे विचार आपल्याला सर्वांनी दिलेला आहे. कार्यकर्ता महत्वाचा आहे, ते सहकारी महत्वाचे आहे. कोणीचे पत्रकार हे अत्यंत हुशार आहे आणि ज्याच्या पाठीशी हे सगळे उभे राहतात अनेकांना त्यांनी घडवलंय. परंतु हे सगळं करत असताना आज 5 सगळे पत्रकार इथे उपस्थित आहे, हे सुद्धा एक कुंडली विरुद्ध यश आहे. मी देतो मी देतो मी देतो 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 पण होत नाही. यापासून प्रेम करावं लागतं करायला हे सगळं असे मी माझे कार्यकर्ते उपस्थित राहतात, दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित राहतात. आपण या सगळ्याचा बोध घेऊया आणि कुठे सुद्धा हिदायत उल्ला यांचे वडील आमच्या नगरात सावंतवाडीच्या सालीपाड्याचे नगरसेवक होते. 2 नगरसेवक झाले, 7 घालायचे. अजून कमी यांची मला प्रगती घरी तुम्हाला करावी लागणार आहे. तर अशा तऱ्हेने प्रत्येक जण जागरूक राहा आणि आपण पाहतो की आमच्या आपल्या समोर संजीव परब सारखे अत्यंत बलवान अशा तऱ्हेचे कार्यकर्ते आणि नेते उभे राहणार आहेत. त्यांच्या पाठीशी महाराष्ट्राच्या महत्वाच्या लोकांची ताकद आहे, राणे साहेबांची ताकद आहे. परत आता हे मंजूर झालेले त्यांचेच आहेत चव्हाण आमच्या पाठीशी आहेत, शरद पवार साहेब. परंतु ही सगळी गोष्ट लक्षात ठेवा आणि आपल्याला पुढे यापुढे अशा तऱ्हेने मार्गस्थ व्हायचं आहे. जे काय बाजूला गेलेले आहेत आणि आता क्लीन करता आणि आपण पाहतो की तेच लोक त्यांच्या बरोबर आहेत, त्यात बदल काय नाही, त्याच्यामध्ये आपल्याला काही बदल दिसत नाही. त्याच्यामुळे जे आपल्या समोर उभे राहतील
त्यांचा कशा तरी आपण पराभव करायचा याची आज महत्वाची गरज. पुंडलिक देवींच्या वाढदिवसानिमित्त आपण पुंडलिक देवीला काय भेट देऊ शकतो. आपण जर समजा सावंतवाडी शहरामध्ये त्यांना भरपूर चांगली ताकद दिली तर मग आपल्याला पुंडलिक पुढे जाताना दिसली आणि हीच खरी भेट असते. तेव्हा आपण त्यांना सगळ्यांनी तशा तऱ्हेची भेट देऊया. मला आज काय कळत नाही मी काय बोलतो, पण नक्कीच इथं मी माझ्या एका जवळच्या मित्राला मनापासून शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहे. मी पाटेकरांनी अशी प्रार्थना करेन की असा त्याचा 100वा वाढदिवस इथं साजरा व्हावा अशी मी पाटेकरांनी प्रार्थना. राजकारण पलीकडचा मित्र म्हणजे पुंडलिक. जवळजवळ 20 वर्ष आमचे दोघांचे मैत्रीपूर्ण संबंध आहे. जरी वेगवेगळ्या पक्षात असलो मी तरी पुंडलिकवर काही बोललो किंवा पुंडलिक माझ्यावर जरी काही बोलला आणि सध्या कोणी वाटेत भेटलो तर आम्ही ते गोष्टी हसत हसत घेतो. म्हणजे जसं काही सकाळी काही पुंडलिक बोलला नाही आणि संजू पण काही बोलला नाही अशा प्रकारे मैत्री आम्ही जपलेली आहे. आणि इथं पुंडलिक बरोबर भास्करच्या स्टेजवर सुद्धा मी बसलो पण यावर तुमच्या लक्षात येईल की आमची दोघांची किती अतूट मैत्री आहे. पण उद्या इलेक्शनला आपल्याला वेगवेगळं लढायचं आहे एवढं मात्र निश्चित. वेगवेगळ्या पद्धतीने आपण मैत्रीपूर्ण लढत जाऊया. पुंडलिकजी दळवी यांना आम्ही परत एकदा भारतीय जनता पार्टी तर्फे तुला मनापासून वाढदिवसाच्या आपल्या शुभेच्छा देतो. तुझ्या सर्व इच्छा ज्या आहेत ते पाटेकर तू ते पूर्ण करो अशी पाटेकरांची प्रार्थना करतो. शुभेच्छा देतो. तुमच्या सर्वांमुळेच मला काम करण्याची ऊर्जा मिळते आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळेच आणि सदिच्छामुळे माझं समाजकार्य असेल किंवा राजकारणात जे काही काम करतोय ते शेवटी आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच करतोय. कारण आजचं ताजं उदाहरण घ्यायचं म्हटलं तर जे आपण 15 ऑगस्टला मशाल रॅली काढली ती शेवटपर्यंत काढूया की नको काढूया की नको इथपर्यंत आलेला विषय होता. परंतु अवघ्या 2 तासात तुमच्या सर्वांनी स्वतःला जेवढी जमेल तेवढी जबाबदारी उचलून ही मशाल रॅली 100% यशस्वी केला त्याबद्दल खरोखरच माझे जे काही सहकारी वेळोवेळी मला साथ देत आला. कारण जेव्हा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची धुरा हाती घेतली तेव्हा मला वाटतं जनते माझ्यावर आम्ही 4 ते 5 जण म्हणजे नावं घेण्यासारखे सुरेश खान आमचा याकूब शेख नियाज शेख देसाई मॅडम नंदू आपले साखेल सर हे आम्ही 4-5 जणच फक्त कुठे जायचं 5 टाकली कुठे जाऊ देत कुठच्या कार्यक्रमाला जाऊ देत कुठे जाऊ देत आम्ही 5 जण असायचो. एक गाडी घ्यायचो सगळा तालुका फिरायचो. काय करायचं की नाही काम ते सुचत होतं. मित्रपरिवाराकडे टीका होत होती. आता संपलेल्या पक्षात तू प्रवेश करून काम करतोय माझे मित्र सुद्धा सांगत होते तुम्ही आता इकडे या इकडे काम करूया. पण मला पहिल्यापासून माझं जीवनच खडतर आहे. हे संघर्ष माझ्या जीवनाला म्हणजे परमेश्वराने सांगितलं मला संघर्षातूनच घडवलेलं आहे आणि त्यामुळे माझा हा जीवन प्रवास हा संघर्षातूनच सुरुवात झालेला आहे. फुटपाथवर झोपून मी दिवस काढलेले आहे. दुसऱ्याकडे काम करून मी माझं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तसंच या माझ्या आता संजू परब असतील किंवा काय असतील त्यांच्या सर्व मित्रांच्या सहकार्यातून आज मी बिझनेसमध्ये सक्सेसफुल झालेलो आहे. संजू परबसारखे मला मित्र मिळाले त्यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. मग वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं मार्गदर्शन मिळालेलं आहे. बरेच माझे मित्र आहेत म्हणजे माझ्या वयापेक्षा दुप्पट वयाचे देखील माझे मित्र आहेत. ज्येष्ठ आहे की तू पुंडलिक असाल तर हे करून माझे गुरुजन आहेत. माझे कॉलेजचे शालेय जीवनाचे माझे शिक्षक वर्ग आहेत. या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मला जे काय माझे सहकारी मिळतात माझं कुटुंब असेल माझ्या सासरकडची माणसं असतील माझे आता मी जो राजकीय क्षेत्रात सक्रिय झालोय त्या माझ्या बहिणी अर्चना ताई घारे परब यांच्या मार्गदर्शनाखालीच मी या राजकीय क्षेत्रात सक्रिय झालोय. कारण संजू परब मला बरेच वर्ष मागे लागले की तू एक पक्षात काम कर. पण मी म्हटलं राजकीय पक्षापासून आपण बाजूला राहून समाजकार्य करूया. पण मी नकळतपणे राष्ट्रवादी पक्षात कधी ओढला गेलो ते माझं मनाच कळलं नाही. मला पत्र यायला लागली मग कुठेतरी वाटायला लागलं आपण समाजकार्य करताना कुठेतरी राजकारणाची सुद्धा त्याला जोड हवी तरच आपलं समाजकार्य प्रभावीपणे होऊ शकतं. या उद्देशाने याच प्रेरणेतून मी सुद्धा पुढे. पण मला जास्तीत जास्त राजकारणापेक्षा समाजकारणाची आवड आहे अजूनही.
मी सुरुवात माझी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान असेल, आमचं अर्चना फाउंडेशन असेल, त्याच्या माध्यमातून मी माझ्या समाजकार्याची सुरुवात केली आणि आज राष्ट्रवादीच्या माध्यमातून आज जनमानसापर्यंत मला पोहोचता आलं. माझी ओळख निर्माण झाली, या पक्षाने ओळख निर्माण केली, त्याबद्दल मी माझ्या आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व आमचे पदाधिकारी असतील, नेते असतील, त्यांना धन्यवाद देतो. आपण बघतो की सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी शहराची संस्कृती, परंपरा, शांतता ही आपण बघतोय, पण संजू परब सारखे मित्र असल्यामुळेच ही शांतता आणि संस्कृती सावंतवाडी शहरात टिकून आहे. आपण बघतोय की कुठच्याही प्रकारच्या सावंतवाडी शहरात राजकीय वादंग होत नाहीत, त्याचं प्रमुख कारण म्हणजे हे संजू परब आज व्यासपीठावर उपस्थित आहेत हेच मानावं लागेल. कारण इथे जरी सर्वांचे मतभेद असले तरी तात्विक मतभेद असतात, व्यक्तिगत मतभेद कोणाचे नसतात. आम्ही एकमेकावर टीका करतो, आरोप प्रत्यारोप करतो, पण ते तात्विक स्वरूपाचे असतात, वैयक्तिक मतभेद करायचे नसतात. आम्ही रोज सकाळी चंदूभवन मध्ये चहासाठी सगळ्या पक्षाचे, मग राष्ट्रवादीचे असू देत, काँग्रेसचे, भाजपचे, शिवसेनेचे, सगळ्या पक्षाचे लोक चंदूभवन मध्ये तुम्ही सकाळी 8:30 बघितला तर सगळे चंदूभवनच्या समोर उभे असलेले दिसणार. हे अशा प्रकारची सावंतवाडीची संस्कृती, खरोखरच संस्कृती या राजकीय नेते मंडळी असतील किंवा जे काही पदाधिकारी त्यांच्यामुळे टिकून राहिलेले आहेत, त्यामुळे कुठच्याही प्रकारची ते वादंग निर्माण होत नाहीत, जातीय मतभेद होत नाहीत, सर्वकाळ शांती टिकून नाही. त्या बरोबरच मी या सर्वांना मनापासून आज माझ्या वाढदिवसासाठी आणि प्रमुख जो या सर्वसामान्य माणसांपर्यंत जो पोहोचवणारा जो प्रमुख आहे, माफ करा, कारण ज्यांच्यामुळे मी आज घराघरात पोहोचलो ते माझे सगळे पत्रकार बांधव आहेत. कारण त्यांनी मला कुठचीही अपेक्षा न करता आज तू फक्त काय जे काय मी समाज कार्य करतोय किंवा जे काय मी लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय त्याचा प्रामाणिकपणे या लोकांनी माझ्यावर एक विश्वास टाकून मला घराघरात पोहोचवण्याचा, माझ्या कार्याची दखल घेऊन मला प्रेम देण्याचा, पत्रकार बंधूंनी पत्रकार बंधूंचा तेवढा सर्वच मोलाचा वाटा आहे. कारण आज तुमच्या सर्वांच्यामुळेच मी आज हे कार्य सुद्धा जोमाने तेवढंच करतोय आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे सर्वप्रथम खरोखर पत्रकार बंधूंना सुद्धा मी धन्यवाद देतो आणि त्यांचे सुद्धा आभार मानतोय. संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकण सात लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी बेल आयकॉन क्लिक करा.